सगळ्यात पहिले सीट बघा. ओके निघायचं परत जावा चालू काचवरती करा चला सडकला सडक. हँड ब्रेक खाली गेला. चल या फिरा राईटला मागेच बघत राहा. सोडा क्लच सीधा करून या. आता सेकंड गिअर घ्यायचा. क्लच सोडा क्लच हळूहळू सोडायचं. ऑन वाजा त्याला काकाला मध्ये येत आहेत बघा. सिग्नल आला ना प्लस जावा. ब्रेक घ्या. थांबवायचं इथं लगेच. त्यापर्यंत थांबायचं आरामात. ब्रेकवर तर पाय काढत चालेल ना. आता न्यूट्रल करा गाडी. हँडब्रेक वरती करा. क्लच पण सोडा. आता ब्रेक पण सोडू शकता तुम्ही. सोडा द्या स्पीड. हा चला बरोबर आहे. जास्त स्पीड नाही थोडी द्यायची. द्या थोडी बघा. सिग्नल सुटला तरी चाललेत लोक. अशा लोकांकडून समजून राहायचं जरा. प्लस दाबा आणि सेकंड गिअर घ्या लगेच. घ्या लगेच. शाबाश. घ्या राईटला फिरा. इथं बघायचं. सीधा करून घ्या लगेच. सीधा सीधा थांबायचं नाही. लगेच सरळ करून घ्यायचं. ब्रेक घ्या. आता ब्रेकर आला ना. सोडा ब्रेक. बघा इथं रिक्षाला मध्ये येतं. लक्ष आहे. आता बघा इथे दिसतंय युटर्नचं आलं ना मध्ये. तर इथं जरा ऑन वाजवायचं. वाजवा. आता लोक मध्ये येतात. इथं पेट्रोल पंप आहे. इथून पण लोक येतात बघा. ब्रेकर आहे. हलका ब्रेक घ्या. क्लच दाबून टाक. चला सोडा क्लच. हळू. चला लेफ्टलाच ठेवा. लेफ्टला सीधा. इंडिकेटर द्या. लेफ्टचा इंडिकेटर. लेफ्ट जायचंय ना. पुढे बघा पहिले ब्रेकर आलाय. पहिले ब्रेक घ्यायचं. स्पीड कमी करायची. आता क्लच दाबून घ्या सगळा. सोडा ब्रेक घ्या. आता हळूहळू लेफ्ट फिरवा. अजून हळूहळू फिरवायचं. असंच पकडून ठेवा. पकडून ठेवायचं. आता सरळ करा. हळूहळू सरळ करून घ्या. गाडी अशी वाकडी नाही जाऊ द्यायची. चला सरळ लेफ्टला ठेवा. थोडं लेफ्टला पण सरळ जायचं ना. एक लाईन पकडून ठेवायची आपली. जायचं सरळ. याला ओव्हरटेक करायचंय ना. पहिले राईटला गाडी बघा तुम्ही. नाही ना. घ्या लोस राईट. बस सर चालू द्या स्पीड. चला तर घ्यायचं परत लेफ्टला. राईटने आपण जायचं जायचं ना. जेव्हापर्यंत शिकते तेव्हापर्यंत नाही जायचं. रिक्षावाला कसं धडपडतोय बघा. इथून लेफ्ट गेला राईट आला परत. दिसला का रिक्षा कसं गेलं. चला बघायची या साईडला कशामध्ये घुसले बघा. थोडं राईटला घ्या. समोर बघायचा गाडी आहे समोर. क्लच दाबा. अशामध्ये हलका लेफ्ट घ्यायची. हलका लेफ्ट फिरायची गाडी. फिरा बस. सीधा करा. क्लच दाबा. बस हलका हाफ क्लच छोडा. घ्या राईटला.
हाफ सोडायचा बस, एवढा पकडून ठेवा क्लच. टर्निंग मध्ये हाफ क्लच सोडायचा, हाफ पकडून ठेवायचा. बघा कशी घुसते. घ्या लेफ्टला, घ्या अजून, घ्या लेफ्टला, पुढे घेऊ घ्या अजून लेफ्ट. बस शाबाश. सीधा करून घ्या लगेच. पुढं काय स्पीड थोडा स्लो करायची गाडी बस. सोडा लगेच क्लच. शाबाश. चला हा स्लो चाललाय ना. कुठून जायचं आपण? ओव्हरटेक करायचंय ना. कसं सांगितलेलं ओव्हरटेक करायला? इंडिकेटर पहिले दे राईटचं. मागे गाडी बघा. स्पीड वाढवा, स्पीड वाढवा, वाढवा स्पीड. बस. मागून गाडी आपल्या. बंद करा इंडिकेटर. इंडिकेटर बंद करा. काय करणार? इंडिकेटर राईटचं द्यायचं. हा दिला इंडिकेटर. आता ठीक आहे. इंडिकेटर दिला. क्लच दाबा. दाब. मागे गाडी बघितली. हा नाही. बस फिरा फटाफट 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 फिरा. युटर्न मारायचं आपल्याला. बस सीधा करा लगेच. शाबाश. अशी वाकडे नाही जायचं. एकदा आपण ज्या लाईनीतून निघालो ना ती लाईन कंपल्सरी करायची. ती लाईन तुम्हाला काय वाटलं आता लेफ्टला जाऊ? माहिती आहे. कधी थोड्या वेळेसाठी तरी ती लाईन फॉलो करायची. आता लेफ्टने तुम्ही बघितली गाडी, लेफ्टने कोण आलं असतं तुमच्या नंतर टर्न मारून तर धडकला असतं नाही. लक्षात आहे. टर्न बरोबर मारलं तुम्ही तर लास्टला थोडी गडबड केली. सर्कलला काय करायचंय? क्लच दाबा. या थोडं लेफ्ट आलं का? बस थोडा हळूहळू क्लच, हाफ क्लच विसरणे. बस पकडून घ्या राईट. फिरवा फिरवा अजून. बस घ्या लेफ्ट. फिरवा फिरवा लेफ्ट. घ्या लेफ्ट अजून. घ्या अजून, अजून पकडून ठेवा तसं. बस सीधा करा. घ्या थोडं लेफ्ट. सीधा करा. काका रस्त्याच्या मधूनच चालले. तेवढा रस्त्यावर ब्रेक घ्यायचा हलका. ब्रेकर आहे. सोडा ब्रेक. इथं गाडी बघायची बघा. राईटला लेफ्टला रिक्षा येते बघा. इथून दोन्ही साईडला बघा. आणि ओव्हरटेक करणारी गाडी. तिन्ही साईडला गाडी बघा. इथून राईटला गाडी येते. फक्त काय मागच्या गाडीवर लक्ष द्यायचं. बस हलका राईटला घ्या. घ्या बस पकडून ठेवा तसं. घ्या लेफ्टला. फिरा लेफ्ट लेफ्ट. बस शाबाश. सीधा करा. सीधा सीधा. थोडा राईट. राईटला घ्या. बस घ्या. फुल क्लच फुल दाबायचा. आणि आता ब्रेक घेणार. बस न्यूट्रल करा. हँडब्रेक वरती करा आणि बसा आरामात. सोडा दोन्ही क्लच ब्रेक दोन्ही सोडा. सिग्नल सुटला. फर्स्ट गेट घेतला. हँडब्रेक खाली घेतला. चला द्या स्पीड. हळू क्लच सोडायचा. द्या स्पीड. आता लगेच द्या स्पीड. सेकंड क्लच लगेच सोडा क्लच. बघा इथून गाड्या येते बघा. हॅपी आली. रिक्षावाले ओव्हरटेक करतात आपल्याला. लेफ्टला ठेवा. थोडा सीधा करा. ब्रेक घ्यायचा हलका. थोडा इकडं लक्ष द्यायचं जरा. गाड्या ट्रॅफिक आहे ना. लेफ्टला एक आपली साईड पकडून चला. सीधा करा. लेफ्टचं इंडिकेटर द्या.
लेफ्टचं ना क्लच दाबून ठेवा जरा. हो जरा घ्यायचं. क्लच दाबून ठेवा. फर्स्ट गिअर घ्यायचा लगेच. थांबल्या फर्स्ट गिअर आला पाहिजे आपण. सोडा क्लच. इंडिकेटर दिला ना. सेकंड घ्या लगेच. सोडा. क्लच दाबून घ्या. क्लच. क्लच दाबून द्या. हळूहळू फिरवायचं. हाफ क्लच. फिरा लेफ्टला अजून. सीधा करा फास्ट. सर आत्ता बरोबर मारलं तुम्ही टाइम. क्लच दाबून घ्या जरा. घ्या लेफ्टला घ्यायचं. घ्या सोडा. घ्या राईटला. क्लच फुल. ब्रेक न्यूट्रल करा. हँड ब्रेक.